नमस्कार. शाबाश गुरुजी टीमचे ऋण व्यक्त करण्याचा हा छोटासा प्रयत्न. या कोरोना संक्रमणाच्या काळामध्ये जेव्हा विद्यार्थी दुरावले, वर्ग दुरावला, शाळा दुरावली, अशा परिस्थितीत शिक्षण मात्र सुरू होतं आणि विद्यार्थ्यांना शिकवणं मात्र सुरू होतं. पण हे शिकवत असताना जे समाधान मिळायला पाहिजे होतं ते मिळत नव्हतं. आणि अशा या कुणीतरी आपल्याला गुरु मिळावा आणि आपण खूप परिणामकारकपणे विद्यार्थ्यांना शिकवावं असं वाटत असताना माननीय गहिलोत सरांच्या माध्यमाने, धन्यवाद गहिलोत सर, त्यांच्या माध्यमाने आम्ही शाबास गुरुजी टीमपर्यंत पोहोचलो. आणि हे जे ॲडव्हान्स व्हिडिओ एडिटिंगचे धडे आम्ही घेत आहोत, या ॲडव्हान्स व्हिडिओ एडिटिंगच्या ट्रेनिंगमुळे आम्हाला दिवसेंदिवस वेगवेगळ्या ॲप्सची ओळख माननीय सुभाष बडे सरांनी करून दिली. खूप खूप धन्यवाद बडे सर, फार फार आभारी आहोत आम्ही आपले. त्यानंतर हरिनाथ कांबळे सर यांचे सुद्धा आम्ही फार फार ऋणी आहोत की ज्यांच्यामुळे आम्हाला या ट्रेनिंगशी जुळता आलं. तर जसजशी माननीय सुभाष बडे सरांनी आम्हाला या सगळ्या ॲप्सची ओळख करून दिली तसतसं मनातला आत्मविश्वास फुलत गेला आणि जे शोधत होतो ते हेच आहे, जे पाहिजे होतं आपल्याला ते हेच आहे असं वाटायला लागलं. आणि हे जे वेगवेगळे ॲप्स त्यांनी आम्हाला हाताळायला शिकवलं, या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांच्या अधिक म्हणजे त्यांना रुचेल, त्यांना समजेल या पद्धतीने आम्ही शिकवण्यासाठी समर्थ होऊ शकलो. तर फार फार आभारी आहोत शाबास गुरुजी टीमचे. आणि त्याचप्रमाणे या प्रशिक्षणामध्ये जे शिक्षक सहकारी बंधू भगिनी होते त्यांची पण एकमेकांना फार मदत झाली. ग्रुपमध्ये म्हणजे दिशादर्शक असं एकमेकांशी सुसंवाद सगळ्यांचा होता. तर सगळ्यांचे फार फार धन्यवाद आणि शाबाश गुरुजी टीमचे फार फार आभार. फार फार ऋणी आहोत आम्ही शाबास गुरुजी टीमचे की त्यांनी म्हणजे आमचं समाधान होईल याप्रमाणे आम्हाला शास्त्र सज्ज केलं. म्हणजे लढाईसाठी जसं शस्त्राने सज्ज असतात सैनिक, त्याप्रमाणे हे व्हर्च्युअल क्लासेस घेण्यासाठी आम्हाला बडे सरांनी शास्त्र सज्ज केलं. फार फार आभारी आहोत बडे सर, कांबळे सर आणि संपूर्ण शाबास गुरुजी. स्क्रीन रेकॉर्डर, पिक्सेल लॅब, काइन मास्टर, बेनिम, फॉर्म्स ॲप, झोडो या ॲप्सचे धडे तुम्ही आम्हाला दिले. या सगळ्या ॲप्समुळे अध्यापन प्रक्रिया अगदी सुलभ करून दिली आणि नवनिर्मितीचा आनंद सुद्धा तुम्ही आम्हाला भरभरून दिलात. शाबास गुरुजींचे गिरवून धडे डिजिटल शिक्षणातही नेऊ विद्यार्थ्यांना पुढेच पुढे. थँक्स अ लॉट शाबाश गुरुजी टीम. तुम्ही आम्हाला खूप तळमळीने या तंत्रज्ञानाच्या अद्भुत जगाची ओळख करून दिली. तंत्रज्ञानाच्या या चमत्कारिक जगामध्ये आम्हाला फिरवून आणलं, आमची सैर करविली. खूप खूप धन्यवाद. फार फार आभार. थँक्यू सो मच.